नमस्कार मंडळी, कसं काय स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग आपण इकडनं सुरू करतो. दुपारचे वाजले 2 आणि सकाळी ब्लॉग शूट करताना आलं कारण का 2-3 कामं होती. एक म्हणजे पेट्रोल भरायचं होतं, पण पेट्रोल पंपावर गेलो तर फार लाईन होती, तर आज ते संध्याकाळी आपल्याला पेट्रोल भरावं लागणार आहे. त्यानंतर मला जे प्लांटिंग करायची होती धने जे आपल्याला मी भिजत ठेवलेले आहेत, तर ते आपण संध्याकाळी करणार आहे, कारण सकाळी मला वेळ नाही मिळाला. आणि सायकलिंग वगैरे झाली सगळी मस्त, एकदम जेवण वगैरे झालं आहे. आज मस्त टमाटोची भाजी आणली होती आणि पुलाव होता, एकदम छान असा झालेला होता पुलाव. तो बासमती चावल आणले त्याने बनवला आहे. आणि आजचं जे वातावरण आहे ते पण फार ढगाळ आहे. मला वाटतं की पाऊस पडण्याची फार शक्यता आहे. संध्याकाळी पाऊस नाही पडायला पाहिजे, कारण का नाही तर मग ते तर पहिला पाऊस असणारा जो एकदम रस्ते क्लीन करणार आणि गरमी पण एकदम वाढून टाकणार. पडला तर मग 2-3 दिवस पडत राहायला पाहिजे, गावी जसा पडतो तसा 3-4 दिवस, नाही तर मग काही इकडे गरमी तशी परत वाढत जाणार. आणि थोडंच आता जातो मी काम करतो. तुम्ही जेवलात का? कारण जेवण फार गरजेचं आहे आपल्याला. तर ही आपली अशी जी मुंबईची लाईफ आहे ती मी दाखवण्याचा नेहमी प्रयत्न करतो, कारण मुंबईची लाईफ ही फार काय बोलतात त्याला, फार धावपळीची लाईफ आहे. तर ती मी नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करीन. मला शक्यतो मला गावाकडची लाईफ फार आवडते. गावची लाईफ बेस्ट लाईफ, मुंबईची लाईफ पण ती तेवढीच इम्पॉर्टंट आहे, कारण का तरच आपल्याला त्या गावच्या लाईफचं महत्त्व समजणार असं मला वाटतं. तर आता वाजले दुपारचे 2 आणि मी भेटू तुम्हाला संध्याकाळी. थोडं काम करूया, बघा तुम्ही आराम करा, मी काम करतो, ठीक आहे? चला. नमस्कार मंडळी, आता वाजलेत संध्याकाळचे 7 आणि आम्ही निघालो आहे घरच्यासाठी. तर मला आता गणपतीच्या मंदिरात जायचं आहे, कारण का ट्यूजडे आहे आणि थोडंसं ट्रॅफिक आहे. पण मी म्हणजे गाडी स्कूटी चालवताना ॲक्च्युली मला मोबाईल मी कसं कुठे धरू दे नाही समजत आहे, त्याच्यामुळे मी काही शूट नाही करू शकत आहे. तरीसुद्धा मी प्रयत्न करतो. बघूया आता सिग्नल सुटतो आहे, दाखवतो मग तुम्हाला. आता जाऊया आपण डायरेक्ट वजिराच्या गणपतीच्या मंदिरामध्ये भेटूया, ठीक आहे? आता आलो आहे आपण इकडे मंदिरावरती. पण इकडे ना काय माहिती ना, आपल्याला शूट नाही करता येणार आतमध्ये थालीमध्ये. तर दर्शन करून भेटतो तुम्हाला. आपलं दर्शन झालेलं आहे आणि पेट्रोल पण भरलं आहे. पेट्रोलला फार उशीर झाला ॲक्च्युली मला. आणि आज मंगळवार असल्यामुळे देवळात पण थोडी गर्दी येतं, तर तिकडे पण थोडा उशीर झाला आहे. आता निघालो आहे. आता घ्यायचेच वडेपाव थोडे, बघूया आता मिळतात त्या वडेपाव गरम गरम. म्हटलं अशा तऱ्हेने आपलं ट्यूजडे संपलेलं आहे मस्त. आता आलेलो थोडं जेवल्याच्या नंतर थोडं वॉकिंग करायला आलेलो, बरं वाटतं थोडं. भेटूया उद्या. मी ब्लॉग संपवतो इकडे.